नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलला. सो हा माझा फर्स्ट व्लॉग आहे आणि मी खूप जास्त एक्साइटेड आहे माझ्या फर्स्ट व्लॉगसाठी. आय होप तुम्ही मला इथे सुद्धा तसाच सपोर्ट करताल जसं तुम्ही मला इंस्टाग्रामवरती सपोर्ट करता. सो आत्ता वाजले 7:00. आय नो मी खूप लवकर रेडी झाली आहे, बट रेडी होण्याचं कारणसुद्धा खूप सुंदर आहे. मी आणि माझी आई आम्ही चाललो आहे आईच्या माहेरी, म्हणजे आईच्या गावाला चाललो आहे आम्ही. ते पण एक खूप सुंदर कारण आहे का, तर आईचं एक गेट टुगेदर आहे आफ्टर 22-25 इयर्स आणि संध्याकाळी गावाची यात्रासुद्धा आहे. सो मी फर्स्ट टाईम गावाच्या यात्रेला चालली आहे. सो काय होतं आहे, कसं होतं आहे, तुम्ही पूर्ण व्लॉग बघा, व्लॉग कंटिन्यू करा आणि आम्ही दिवसभर काय करतो सो नक्की एन्जॉय करा. ये मेरी सुंदरी. सो मी बसली गाडीत आणि मी मम्मीची वाट बघतीये. मम्मी आता हळूहळू निवांत आवरून येईल. मम्मीचं गाव ऍक्च्युली मी तुम्हाला सांगितलं नाही, आईचं माहेर आहे मंचर, खेड मंचर, पुण्याजवळचं, नाशिकला जाताना जे लागतं ते. सो मी तर पहिल्यांदाच चालली यात्रेला आणि खरं तर आजकालच्या मुलींना अशा गोष्टींमध्ये अजिबात इंटरेस्ट नसतो, गावाची यात्रा, गावाचा उरूस वगैरे जे काय म्हणतो आपण. पण माहित नाही, मला खूप इच्छा झाली ह्यावेळेस. आई तर नेहमीच जाते, बट ह्यावेळेस मला पण खूप इच्छा झाली यात्रा बघायची. आणि मम्मीचं एक गेट टुगेदर पण आहे छोटंसं, मम्मीचे स्कूल फ्रेंड्स म्हणजे 20-25 वर्षापूर्वीचे मित्रमैत्रिणी असे खूप रेअरली भेटतात, एक वर्षातून एकदा किंवा एकदा दोनदा असं भेटणं होत राहतं त्यांचं. सो असं काही निमित्त असलं कीच भेटणं होतं. सो मी तर खूप एक्साइटेड आहे, आता बघू कशी आहे जर्नी काय. आणि आय होप तुम्ही अख्खा व्लॉग बघताल आणि फर्स्ट व्लॉग आहे. सो होप सो तुम्ही मला तसाच सपोर्ट करताल जसं मला इंस्टाग्रामवरती आजपर्यंत करत आलात. सो पूर्ण व्लॉग कंटिन्यू करा. कुठे चाललोय मम्मी आपण? गावाच्या यात्रेला. सो आम्ही फायनली मंचरला पोहोचलोय आणि आता आम्ही चाललोय मम्मीच्या एका फ्रेंडकडे. मम्मीची फ्रेंड राहते ते मंचरला, त्यांचं घर आहे. सो त्या सुद्धा मुंबईवरनं आल्यात आणि आम्ही आता त्यांच्याकडे चाललोय. आलोय मम्मीच्या फ्रेंडकडे. ही मम्मीची बेस्ट फ्रेंड आहे जी मुंबईला राहते. मम्मीचं स्वागत चालू आहे. मम्मीचं स्वागत चालू. ही दीपा मावशीची मुलगी मोनाताई, या सुद्धा मुंबईवरनं आल्यात काल. ही माझी मुलगी शौर्या. सो आम्ही आता दिवसभर गावात फिरणार आहे आणि संध्याकाळी जाणार आहे यात्रेला. रोज चालू येतो बटाटे लगे भेटी. मावशीचं काहीतरी वेगळंच, यात्रेची बासुंदी. मावशीचे भाऊ आहेत, मोठे भाऊ, मोठे भाऊ आहेत आणि मम्मीचे पण चांगले मित्र आहेत. हो तेच सांगितलं. हा तुम्ही काय सांगत होते आता? काय सांगत होतो बाची भाई की आमचं लहानपण ह्या गल्लीत गेलं. हो ते जे आता तिथे ज्वेलरी झाली ना ते तुमचे घर होत. आता सगळे पुण्यात शिफ्ट झाले. तुझं खरं आजोळ हे माझ्याकडे आली ना तू आता गाडी घेऊन, हे तुझं आजोळ. आजोळ आता आम्ही चाललोय महादेवाच्या मंदिराला. दरबार. हा हे बिस्मिल्ला बाबांचा दरबार मंचरचा. आम्ही चाललोय आता महादेवाच्या मंदिरात आणि या दोन म्हाताऱ्या बघा.
ए आम्ही म्हातारे नाही आहेत. ती दुसरी म्हातारी. छान लागली आहे. सो आम्ही निरा प्यायला थांबलोय. आता मी आलोय श्री तपनेश्वर महादेव मंदिर. तिकडे आलोय. हे इथलं खूप असं फेमस मंदिर आहे ह्या भागातलं. तसे महादेवाचे मंदिर खूप आहेत मंचरमध्ये. हाय, कुठे आलीस तू? आम्ही महादेवाला आलेलो आहे. मामाच्या गावाला आले. बोल बोल मामा. कशाला आली? सांग. यात्रेला आले. हे आमचं पुरातन काळातलं तपनेश्वर मंदिर. इथे आम्ही दर श्रावणामध्ये दर सोमवारी येत होतो. त्या आठवणी खूप ताज्या करण्यासारख्या आहेत. आणि खूप सुंदर मंदिर आहे बघा. इथली दीपमाळ वगैरे खूप सुंदर आहे. बघण्यासारखी आहे. आणि खूप छान सुधारणा वगैरे केलेल्या आहे इथं. हे पाण्याचं कुंड आहे. इथे आम्ही पूर्वी गणपती वगैरे विसर्जन करत होतो या कुंडामध्ये. आता तर कुंडामध्ये काहीच राहिलं नाही. तपनेश्वर महादेव तपनेश्वर महाराज की जय. ओम श्री सोमनाथाय नम. ओम श्री सोमनाथाय नम. ओम श्री सोमनाथाय नम. खूप खूप असे एक खास व्यक्तिमत्व मला गावातून भेटायला आलेत. हे ते व्यक्तिमत्व खूप लांबून प्रवास करून आलेत. हो की नाही? कुठे राहता तुम्ही? मंचर गावातच राहता का? ढाळावरती. हे आम्हाला भेटायला आलेले आहेत हे आमचे छोटे बंधू. खूप ऊन येते. खूप जास्त ऊन आहे. मंचरची भाजी मंडई. हिरवीगार भाजी मस्त. आता वाजले एक तरी सुद्धा भाज्या एवढ्या ताज्या आहेत इथे. आणि माझी मम्मी अशा वेळेस स्वतःला अजिबात रोखू शकत नाही. गाइस मुझे यहाँ पे मेरे दो दोस्त मिल गए हैं. सनी हाय बोलो. सनी सनी ये है सनी. और मिया मिया भाग रही है. मिया यहाँ पे आओ बच्चा. से हाय. तो ये दो दोस्त मुझे मिल गए. बहुत दिनों बाद मिले हैं. मस्त जोक मारा रे. ये हंस रे हलकट हंस. आम्ही आलोय आता घरी जेवायला. आणि मस्त असा बेत केलेला आहे. आजीचे इथे भजी चालू आहेत. गरम गरम भजी करते आजी. घरचं जेवण गावाघरचं वेगळंच असत. सो गाइस आम्ही आता चाललोय माझ्या मम्मीच्या स्कूलला. म्हणजे मम्मी आणि दीपा मावशीच्या स्कूलला चाललोय आम्ही. किती वर्षानंतर चाललोय आपण? 25 वर्षानंतर. मी माझ्या शाळेला माझ्या मुलीला घेऊन चालले दाखवायला की मी कोणत्या शाळेत शिकत होते. नाही बिलकुल. आंटी मी कोणत्या शाळेत शिकत होते हे मी माझ्या मुलीला आता दाखवणार आहे. माझी ही महात्मा गांधी विद्यालय ही शाळा आहे. महात्मा गांधी विद्यालय मंचर. मंचर मम्मीची स्कूल होती. स्कूल आहे. तर मंचर मध्ये जे लोक राहतात त्यांना माहिती असेल. आणि आज आमची गावची यात्रा आहे. त्याच्यामुळे मी त्यांना सर्वांना आमंत्रित केलं होतं. त्यानिमित्ताने आम्हाला आमच्या शाळेला भेट देणं झालं. आहे मम्मीची शाळा महात्मा गांधी विद्यालय मंचर. मंचर महात्मा गांधी विद्यालय व ज्युनियर कॉलेज हे या साईडला स्कूल आहे. आणि या साईडला त्या स्कूलला अटॅच असं कॉलेज आहे. हे प्लेग्राऊंड आहे स्कूलचं आय गेस. कुठं आलीस शौर्य तू? आजीच्या स्कूलला? आजीच्या स्कूलला आली ना. हे दोन विद्यार्थिनींची ही शाळा.
हे आहे स्कूलचं कॅम्पस आणि इथे आहे प्रिन्सिपलचं रूम. क्लासरूम्स आता बंद आहेत का तर स्कूलला सुट्ट्या पडल्यात आता, सो सगळे क्लासरूम्स बंद आहेत. बट वातावरण एवढं सुंदर आहे ना इथे, झाड वगैरे, थंड आणि फ्रेश वातावरण इथे, छान वाटतंय. आपल्या आता पुण्यातल्या अशा स्कूल्स किंवा पुण्यातल्याच नाहीत पण आता ज्या स्कूल्स डेव्हलप झाल्यात तिथे असं एन्व्हायरमेंट, असं वातावरण बघायला भेटत नाही. बट खूप छान वाटतंय. अशी ही मम्मीची स्कूल. एकमेकींचे फोटोज काढतायत आणि माझी मम्मी इतकी हुशार आहे की ती दिवसा सुद्धा फ्लॅश लावून फोटो काढते. मला आणि ताईला असं वाटतंय की यांना आता परत स्कूलमध्ये टाकायला पाहिजे. तुम्हाला शाळेत परत टाकलं पाहिजे अशी आमची इच्छा आहे. मोठं झालोच नाही आता इथं तुमचं प्रिन्सिपलचं ऑफिस आहे, जाऊन पटकन ऍडमिशन घ्या. कारण बालपण कधी कुणी विसरायचंच नसतं. हो नाही बसायचं शाळेत, नाही मानसत माझी बाई. आता एक छोटासा हॉल्ट घेतलाय का तर मम्मीनं मंतरची खायची होती पाणीपुरी. या दोघी भिडत आहेत पाणीपुरी. शौर्या काय खातीये? शौर्याला दातांनी खाता येतात का बेड? सो पाणीपुरी खाऊन झाल्यानंतर आम्ही जाणार आहे संध्याकाळी भैरोबाच्या मंदिराला. सो लेट्स सी, ब्लॉग कंटिन्यू करा. काय खातेस तू? असेल मी प्लेट मध्ये तयार करून घेतो, तुम्ही येऊन जा. पाणीपुरी आणि मावशी दोन प्लेट खाऊन झाले. ऑलमोस्ट दोन प्लेट, अजून एक प्लेट होऊन जाऊ दे. आरामात खाऊ शकते ती, आरामात खाऊ शकतेस. मग आपण स्टार्ट करायचं का? तिच्यासाठी पाणीपुरीला कोणी चॅलेंज देऊ शकत? येस, मी पण नाही. मंजर मध्ये आलोय आणि खरेदी होणार नाही असं कधी होईल का? आता खरेदी करायची म्हणल्यावर आम्ही खरेदी छट खरेदी करत नाही. आम्ही खरेदी डायरेक्ट सोन्याची. सो आम्ही आलोय पुन्हा गाडगे ज्वेलर्सला. काय चाललंय, काय घेताय मॅडम? अह कसली तयारी? नाही कसली नाही, सहज खरेदी. मावशी कसली तयारी आहे? सहज नक्की. गावी आली ना, माहेरची शॉपिंग का? हो माहेरची शॉपिंग. ओके, पीएनजी पण तिच्या गावाकडे पीएनजी मध्ये. ओके ओके, सिलेक्शन चालू आहे. कुठली आवडते बघा तुम्हाला आणि सांगा आम्हाला लवकरच. दोन्ही पण छान. मग कोणती अंगठी फायनल केलेली आहे? OMG दोन्ही पण येस, फायनली झाले होते पण दोन्ही घेऊन टाकले. फायनली दोन अंगठी घेतलेली आहे, ते पण कुठून घेतली आम्ही? मग कसं वाटत नक्की सांगा कमेंट करून की अंगठ्या कशा वाटल्या आणि कधी पण सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणं इज वर्थ. आम्ही आलोय भैरोबाच्या मंदिरात. जसं तुम्ही लास्ट क्लिप मध्ये बघितलं, पालखी येऊन इथे थांबते, या मंदिरात येऊन थांबते. सो ते जी मेन यात्रा, ज्या देवासाठी यात्रा होती, सो त्या देवाच्या मंदिरात आलोय, म्हणजे भैरोबाच्या मंदिरात आलोय. सो इथून पुढचे क्लिप्स नक्की बघा. Gracias.
तुम्हाला पूर्ण व्लॉग कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करा, शेअर करा आणि भरभरून प्रेम द्या. आता आम्ही परत निघालो आहे पुण्याला. सो थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय बाय.